आता हे चिखलाचं पाणी आहे, हे कसं सांगा वापरायचं? तुला पण नेणार त्याला पण घेऊन जा. म्हटलं चिडचिड करून काही उपयोग नाही आहे, उगाच घरामध्ये मग वातावरण खराब होऊन जातं. असे आपले पराठे जिरावाले. आणि अजून एक बातमी तुम्हाला सांगते मी. आजचं ना वातावरण बघा, सगळीकडे ना धुकं पसरलं आहे आज. म्हणजे जसं थंडीमध्ये बघा धुकं पसरतं ना, तसं धुकं पसरलं आहे पावसाळ्यामध्ये. आणि ते समोरचे डोंगर बघा, अजिबात काही दिसत नाही, झाडं वगैरे काही दिसत नाही आहे. किती छान वाटतंय. सकाळचे 6 वाजले ना, आभाळ पण असं भरलेलं आहे पावसाने आणि त्यासोबत धुकं पण आहे. मस्त मस्त वातावरण छान झालं. तर कुणाल आणि कुणालचे बाबा चाललेत पाणी चालू करायला, मोटर पाण्याची. कारण काय झालं आहे, पाणी नाही आहे अजिबात आपल्याकडे. हे ड्रम वगैरे बघा सगळं रिकामी आहे. त्यांना म्हटलं सकाळी सकाळी जात पाणी भरूया, पावसाची वाट बघून काय उपयोग नाही. कालच सगळं ना धुवून ठेवलं होतं ड्रम वगैरे. अजिबात पाणी नाही घरात. चला शेरू वाग्या, चला घरात. आणि पाणी चालू केलंय, तुम्हाला मी पाणी दाखवते. हे बघा, आता हे चिखलाचं पाणी आहे, हे कसं सांगा वापरायचं? आता पावसामुळे धरणाचं पाणी सगळं हललेलं आहे, आता ते असंच चिखल पाणी येणार. आता हे औषध आहे आमच्याकडे, बघू दे. हे बघा, हे पाण्याचं ना औषध आहे. आता हे टाकतो ड्रममध्ये, मग निदान आंघोळ करायला तरी म्हटलं उपयोगी पडेल. म्हणजे ते गाळ आहे तो वर आलेला मातीचा. ह्या दोघांना मी त्याविषयी सांगत होती. पाऊस बघा भरपूर पडवतो ना, की आपण टाक्या वगैरे भरूया. आपण दोघं पण ऐकले नाही माझं, आणि त्याच्यामुळे मग, कारण मला कसा थोडासा अंदाज होता की पाणी येणं चिखलच येणार जर का पाऊस नाही पडला तर. पण नाही ऐकलं. तर जाऊ दे आता, टाका औषध टाका, ते बसेल ना गाळ. हां 15 मिनटं लागणार, 15 मिनटानंतर ते घ्यायचं वापरायला. वास येते औषधाचा. टाक अजून, एवढंसं पुरेल का? किती आहे? 30 लिटरला 12 थेंब. मग हा किती लिटरचा ड्रम आहे? तर पुढच्या टाकीत पण टाका. मग ही सपट टाकेन त्यात पण टाका. टाकलं चला. आणि हा बघा, हा मुलगा तयार झाला क्लासला जायला. आंघोळीची गोळी घेतलेली आहे आज, पण नेमकं काय झालं, मेसेज आला आणि त्याला आज सुट्टी आहे, कारण दुसऱ्या मुलांची एक्झाम आहे. तिथे पण सर्व आज गडबड झाली. म्हणजे आजचा दिवसच गडबडीचा आहे. आता ह्या दोघांना खायला जायचं आहे, त्यांना लागले भूक, पण त्यांचं दूध यांना थंड होतं आहे म्हणून जरा थांबले. चला कुणाल, कपडे चेंज करा चला. आजचा दिवसच जरा वेगळा आहे. वाग्या, ओ वागू, भूक लागली? दूध गरम आहे देते. हां सगळ्यांना हाय कर. आज माझं मिशन पण फेल झालं आहे. ह्याला की नाही आज जनताचं औषध द्यायचं होतं, पण ते पण माझं पूर्ण नाही झालेलं आहे. म्हणजे सगळं आज गडबडच होतं आहे सकाळपासून. ह्याला औषध वगैरे पाजणं म्हणजे बापरे खूप मोठं काम आहे, रिस्की काम आहे, डेंजर मॅन आहे हा वाघ्या. शेरूसारखा नाही आहे. आणि शेरू आमचा बिचाराला भूक लागले म्हणून तो गपचूप बसलाय. देते बेटा, थंड होते दूध. गरम गरम कसं देणार? चल, आम्ही फक्त भूक लागली ना तरच आम्ही असं असतो गप्प, नाही तर दिवसभर फुल एनर्जीमध्ये. आणि झोपतो ना त्यावेळेस गप्प असतो. आता दिवसभर आमची एनर्जी अगदी भरलेली असते. चला चला चला, दूध पियाचं ना. शेरूचा जीव बघा कसा वर खाली होतोय, माहिती आहे का? कारण ना वाघ्या गेलाय फिरायला कुणाल बरोबर. तो बघा समोर दिसतोय तुम्हाला. त्याने ना आज शी नाही केले वाटतं वाघ्याने, त्याच्यामुळे तो दूध का पियाला नाही. तर कुणाला म्हटलं त्याला एक राऊंड मारून आण. कुणा त्याला घेऊन जा बाहेर. हा बघा कसा रागवतोय. तो बोलतो मला पण घेऊन चल. केली शी त्याने.
आता ह्याला पण एक तुला पण नेणार त्याला पण घेऊन जा. तू रागवतो कोणावर भाग्यावरती. हा बोलतो त्याला नेलं मला नाही नेलं असं त्याचं हे असं. बस सोड त्याला सोड तुला पण नेणार. शेरू तरी भाग्या आता शेरूला सोड नको मारायला नाही करायची. सोड त्याला सोड बा बा असं नाही करायचं. शेरू तर भाग्या तू इकडे या साईडला फिरायला गेलेला दादा बरोबर फिरायला गेला होता तू. इकडे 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 तो गुस्सा आला राग आला त्याला. त्याला टाटा जायचं त्याला तो दादा नेतो. शेरू तो दादा तुला पण नेतो. तो सोडतो तो दादा सोडतोय. ए लबाड त्याने आता एकदा आवाज दिला ना परत घाबरून बसशील. आणि मग तो एक आवाज केला ना भाग्याने हा लगेच घाबरतो आणि कोपऱ्यात जाऊन बसतो. मग त्याला पण जाऊ दे फिरायला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. गडबडीचा दिवस आहे आज सगळी गडबड झालेली आहे आणि त्यात भरीच भर म्हणून हे बघा मी केसांना तेल पण लावलं कारण मला केस धुवायची होती. आता काय केलं त्या पाण्यामध्ये ना तुरटी पण टाकले आणि असं व्यवस्थित सगळं फिरून घेतलं आहे त्या समोरच्या टाकीत पण आणि ह्या मागच्या ड्रममध्ये पण. थोडा वेळ जाईल पाणी निवळायला आणि मग बाकीचे सगळं कामं होतील आंघोळ्या वगैरे सर्व. आज कपडे वगैरे काय धुणार नाही मी. कपडे आज नंतर बघू. आणि पाऊस बघा पावसाचं चिन्ह नाही आहे. ते टॉयलेटचं दरवाजा ना उघडं आहे कारण मी ना आता टॉयलेट वगैरे साफ केला मगाशी की नाही एकदम डोकं गरम झालं माझं. चिडचिड होते कारण ह्यांना मी गेले 2-3 दिवस सांगते की ती वरची टाकी आहे ना आपली घरातली ती रिकामी झालेली आहे त्यात आपण पावसाचं पाणी भरूया. कारण हे असं गढूळ पाणी येतं ना हे मला माहिती होतं कारण गेल्या वर्षीपासून आपण बघतोय की असं म्हटलं पावसातनं होतं पण या दोघांनी काही लक्ष नाही दिलं आणि मी कशी वर चढून आपल्याला काही जमणार नाही त्याच्यामुळे मग हे झालं. आता मी काही कोणाला काही बडबडली नाही काही बोलली नाही आहे पण थोडंसं जरा चिडचिड झाली होती. काही नाही शांत राहिले एक 10-15 मिनटं. म्हटलं चिडचिड करून काही उपयोग नाही आहे उगाच घरामध्ये मग वातावरण खराब होऊन जातं. त्यामुळे शांत राहिली आणि माझा मग नाश्ता बनवायला घेतला. थोडासा वेळ भाग्या आणि शेरू ह्यांच्यावर घालला. आपोआप आपलं डोकं मग थंड होऊन जाते. म्हणजे असं कधी काही झालं ना का थोडंसं लक्ष ना आपण दुसरीकडे वळवायचं त्याच गोष्टीचा विचार करायचा नाही तर मग आपल्याला त्रास होतो. आता काय थोड्या वेळाने सर्व गोष्टी व्यवस्थित होतील म्हणजे पाणी निवळलं का बाकीचं सगळं होईल. पावसाची वाट बघतोय पण पाऊस काय पडायचं चिन्ह दिसत नाही आहे. हे बघा आता समोर माझ्या चेहऱ्यावरती बघा कसं ऊन पडलं आहे. पाऊस आला तर पटापट मग सगळं बालद्या भरून ती वरची टाकी ना आज भरून घेणार. मग काही चिंता नाही मग होईल. पाणी कसं आहे भरपूर पण असं गढूळ पाणी ना माती बघा हलते की नाही पावसामुळे त्याच्यामुळे ते पाणी असं मातीचं झालेलं आहे. थोड्या वेळाने ते निवळेल बरोबर वेळ जाईल. चला आणि मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला मी विचारलं होतं की काहीतरी कमी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी बरोबर ओळखलं. तर गाडी आपली नाही आहे. तर ह्यांचे मित्र आहेत ना कुणालच्या बाबांचे मित्र जे मुंबईवरनं आलेले आहेत त्यांच्याकडे गाडी आहे आपली म्हणजे 4 दिवसासाठी भाड्याने ते घेऊन गेलेत. म्हणजे ते स्वतःच ड्रायव्हिंग करणार कारण त्यांची माणसं की नाही जास्त होती आणि मग कुणालचे बाबा गेले असते मग परत जागा नसते झाली गाडीमध्ये त्याच्यामुळे गाडी त्यांच्याकडे. आणि एकदम खास मित्र आहेत. मुंबईवरून जेव्हा ते आले ना तेव्हा कुणालचे बाबा त्यांना घ्यायला गेले होते वैभववाडीला आणि इथे आपल्याकडे पण ते आले होते रात्री म्हणजे येऊन भेटून वगैरे गेले. पण मी काही शूटिंग नाही केलं. म्हटलं ते एक 10-15 मिनटं थांबले कारण थकून आले होते आणि मग लगेच गेले ते. आता बघू आपल्याकडे येणार असे म्हणाले होते. काल त्यांचा कॉल आला होता. आता कधी येतात ते काय माहीत नाही. चला आता जरा नाश्ता बनवून घेते. ही बटाटे घेतले 2 आणि ती 2 काटलं मग अशी काढली 2च तयार झाली होती. ती जरा अशी पातळ खाप तयार केली म्हणजे ते एकट्याला भाजी करून टाकते पटकन. म्हणजे एक प्रकारे कापं कसा करतो ना बटाट्याची तशी फक्त जिरा आणि हिंग ह्याची फोडणी देणार आणि मीठ मसाला टाकणार. तुम्हाला मी पराठे दाखवते जिरावाले बघा. ह्यात मी टाकलेलं आहे मीठ टाकलं आहे जिरा टाकलं आहे आणि आपलं गव्हाचं पीठ आणि थोडंसं तेल करून असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. एक 10 मिनटं ठेवलेलं आहे. मस्त लागतात हे पराठे. चहाबरोबर छान लागतात लोणच्याबरोबर पण छान लागतात. तुम्हाला माहीतही असेल पण थोडंसं तुमच्याशी मी शेअर करते. कधी झटपट नाश्ता बघा बनवायला झालं ना तर हे बेस्ट आहेत पराठे. तवा ठेवले गरम करत आणि पराठे म्हटलं का घी पाहिजे. घीमध्येच शेकून घ्यायचे. आता आपला आकार कसा पाहिजे तो आपल्या आचाराने ठेवायचा. तर मी इथे गोल करणार आहे. गोल त्रिकोण त्रिकोणच ना. तुला त्रिकोण हवेत काय? हां त्रिकोण.
जरा मोठ्याने बोल. कुणाला आमच्या ना बारीक आवाजाने बोलतो खूप. आता हा गोल करते मग त्रिकोण म्हणजे असे. घी झालंय गरम. गॅस जरा फास्ट करते कारण तवा कदाचित थंड पण असू शकतो. आता व्यवस्थित एक बाजू शेकली ना का लगेच पलटी करून घेऊया. किंवा एक बाजूला शेकले आपली. आता हे जे घी आहे ना त्या साईडने असं सोडूया. घीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं पराठे वगैरे म्हटलं का मग जरा चांगलं लागतं असं टेस्टी. तवा अजून थंड आहे थोडासा. गॅस फास्ट ठेवला आहे मी. असे खरपूर चांगले असे भाजून घ्यायचे. असं मस्त असा खरपूस आहे ना भाजून घ्यायचा दोन्ही बाजून. झाला आपला जिरा पराठा तयार. आता चहासोबत कशासोबत लोणच्यासोबत वगैरे छान लागतं. कुणालच्या बाबा चहासोबत खाणार आहेत आणि कुणाल ही बटाट्याची भाजी आणि भाजी केली ती भाजीवर खातो. आता गॅस मी जरा ना कमी करते. हा दुसरावाला. आणि नाश्ता बघा आपला तयार झाला आहे. आणि थोडासा कदाचित अंधार वाटत असेल कारण लाईट गेलेली आहे. आता आपला बल्ब चालू आहे चार्जिंगचा पण ते थोडंसं लाईट ना कमी. आणि ही बघा ही चहा आणि हे पराठे आपले. ही आहे कुणालच्या बाबांची डिश. आणि ही कुणालसाठी ही भाजी बघा. आता ही आणि थोडंसं सॉस. आता ही एवढीशी भाजी काय त्याला पुरणार नाही त्याच्यामुळे सॉस पण दिला जोडीला. आणि हे छान असे आपले पराठे जिरावाले. आता सगळे गोलच केले. चला ह्यांना देते खायला. पाऊस बघा चालू झालेला आहे आणि आमच्याकडे आंघोळ्या करायचं पण चालू झालं आहे ते पण पावसामध्ये. हां सोय झाली आपली पाण्याची बघा. आंघोळीची सोय झाली. कुणाला पण पाठवत्या कुणालला. ए कुणाल तर पटकन आंघोळ करून घे पावसात. चल बरं झालं. चला पाऊस याचीच आम्ही वाट बघवतो. आता चांगला फक्त पडायला पाहिजे. 1 तास जरी पाऊस पडला ना चांगला सगळं व्यवस्थित होईल. पाणी आपल्याकडे भरपूर जमा होईल मग. आणि अजून एक बातमी तुम्हाला सांगते मी. वालीच्या शेंगा बघा रुजवल्या होत्या म्हणजे चवळी ही जी लाल चवळी असते ना ती. आणि सगळ्या ज्या रुजलेल्या होत्या ना माझ्या ज्या छोट्या छोट्या वेल्या आल्या होत्या त्या सर्व कोणीतरी खाऊन टाकलेल्या आहेत. फक्त आता एकच तिथे राहिलेले आहे. आता कोणी खाल्लं काही माहीत नाही. आता काळ्या मुंग्याने खाल्लं का उंदराने खाल्लं काही माहीत नाही. दिवसच आजचा माझा हे झालेलं आहे. 2 वेळा मी लावलं वालीच्या शेंगा 2दा पण सगळं माझं अजिबात काही रुजलेलं नाही आहे. कुणालच्या बाबांचं सगळं बरोबर रुजलेलं आहे. मला वाटतं त्यांचीच नजर लागली कारण आहे ना जेव्हा मी करायला घेते ना म्हणजे कॉम्पिटिशन आमची लागली होती. म्हणजे जेव्हा जेव्हा मी येते ना लावायला तेव्हा तेव्हा की नाही त्यांचं चालू असतं. नाही इथे नाही असं काही नाही काय असतं माझ्या मागे. त्याच्यामुळे ना माझं एक पण बियाणं यावेळेला रुजलेलं नाही आणि त्याच्यामुळे सगळं राहिलेलं आहे. आता मी हे परत बियाणं रुजवणार आणि त्यांनाच सांगणार रुजवायला. बघा ह्या मी आता एवढ्या जवळजवळ 15-20 काढलेल्या आहेत. आता मला चिडवत होता कारण ह्या वालीच्या शेंगाची भाजी ना मला ना खूप आवडते. त्यांना आवडत नाही फारशी पण मला खूप आवडते. त्याच्यामुळे ते सारखे मग बडबड करत बसतात की तू सारखी वालीच्या शेंगाची भाजी करते. मी म्हटलं तुम्ही खाऊ नका पण मला तर खाऊ द्या. मला आवडते की नाही. त्यांच्यासाठी मी वेगळी भाजी असते केलेली तरी पण चालू असतं. आता कॅमेरा चालू आहे म्हणून आता कॅमेरा पुढे येणार नाही. ठीक आहे आता त्यांनाच सांगते रुजवायला. बघा चांगली अशी एवढी रोपं बघा मस्त आली होती. एवढं मला जीवाला वाईट वाटलं ना. आजचा ना माझा दिवसच हे सगळा वाईटच होते. काही चांगल्या गोष्टी घडतच नाहीये. हा परत लावायची आपण परत लावणार मी. आता ही 3री वेळ आहे माझी लावायची. लावत राहायचं पण जागा मात्र मी आता चेंज करणार आहे. चला लावूया. आणि त्यात दोघं जरा हैराण करतात शेरू आणि वाघ्या. बघा आत्ता हा गप्प बसलाय. नाहीतर मगापासून मी हे जे शोधते ना कडधान्यामध्ये बियाणं सगळं मिक्स करून ठेवलं होतं कडधान्य. तर त्याला असं वाटतं की काय आई का खाते आणि काय काढते असं त्याचा गैरसमज झाला आणि नुसतं हैराण करून ला. बघा ह्याचे कान बघा दिसत आहेत तुम्हाला. नुसतं पुढं दोघं पण. तो आता एक जाऊन तिथे बसलाय त्याला ओरडली तेव्हा. हे घ्या आता लावा. द्या किती 100 लावू. आता नजर नका लावू माझ्या वेलीला. हे घ्या ते लावायची काय तर नियम असतो. तुम्ही 10 इथं समोर बोलायचं लावायचं हे असतं. आता मी 4 ठिकाणी लावले 4 आले रुजले 100 एवढे 20-20 25 लावून काय करायचं. नाही पण माझ्या गेल्या वर्षी पण असं असं गेल्या वर्षी पण माझ्या सगळं बियाण्याला नजर लावली होती. म्हणजे मी काय पण लावलं की नाही इथे लावायचं नाही
तिथे लावायचं नाही, हे सगळं चालू असतं आमच्याकडे. इथे समोर लावा आता ना आपलं जी फुलझाडं बघा लावलेले आहेत ना त्या साईडला लावतो. तिकडे वाळू बघा ठेवली होती, तिथे चांगली जागा आहे ती, तिथेच म्हटलं लावतो. माझा सेपरेट मध्ये मी करणार. आणि आता मानव बिंडून जे काय करायचं ते मीच करणार, मी कोण सांगणार नाही कोणाला, माझं मी आता करणार. हा चालेल चालेल. हा कचरा काढला ना त्याच जागेवर लावली मी हरणार नाही, पण इथे लाव चल, किती काय झालं तरी पण. हम है बाकी सब पानी कम है, मालूम है तुमको. कुठे लावणार पहिला दाखव तर खरं. मी लावतोय ना, बरोबर करतोय, थांब लाईनीतच लावतोय. बघा आता तुमच्या पुढे आता तुम्ही सगळं पुरावे आता हे लावलेलं. आणि जेव्हा हे रुजेल ना तेव्हा मी तुम्हाला पहिला दाखवणार. हा आता हे कुणालच्या बाबा रुजवतात ना, त्यांच्या हाताचं बघूया. माझ्या ह्याला तर नजर लावली त्यांनी, म्हणून त्यांनाच सांगायचं. म्हणजे काय, जो नजर लावला ना त्यांनाच सांगायचं करा चला. आणि ते मिरचीचं असेल तर रोप नाही ग, मिरचीची रोपं ही बघ, ही मिरची आहे, ही बघ कशी आहेत, ही मिरची आहे, ही बघ किती रोपं आलेत बघ मिरची. येऊ दे येऊ दे, कुंडीत पण लावलं ना. ही शिमला मिरची आहे आणि इथे लागले ना मी. अच्छा शिमला मिरचीचं आहे, मी म्हटलं साध्या मिरचीचं बोलते. शिमला मिरची आहे. मग साधी मिरचीचं बियाणं कोण टाकलेलं मग? तिथे टाकलेलं, तिथे ते पण येईल रुजून, दोन ठिकाणी टाकलं होतं कुठे कुठे. झालं तर घरातलं की नाही थोडंसं काम आता आटपलंय. आणि मी आता चालले रानभाजी शोधायला. ही बघा पिशवी घेतले. आपल्याला आपल्या 2-3 ताईने कमेंट केलेली आहे की पेवगा भाजी मिळते का बघ प्रिया. आता ह्या भाजीबद्दल कसं मला काही माहीत नाही, त्याच्यामुळे आता बघते मी आता ना यूट्यूबला सर्च केलं आणि ती बघितलं आहे की कशी भाजी असते ती. आणि कोणाला तरी ते विचारते पण गावामध्ये माहिती पडेल. मग हे बघा इथं आता आम्ही आलो आहे आणि बघतोय भाजी कुठे दिसते का पेवग्याची. पण पेवगा दिसला नाही. पण हा बघा हा लोत आहे जो फुललेला आहे, ह्याला ना जंगली सुरण म्हणतात. आणि काही ठिकाणी ह्याला लोत म्हणतात. इथे बघा ही अकूरची वेल बघा गुंडाळलेली आहे. तर अकूरची भाजी मी काढून घेतली. आता हे कसे फुललेले आहे त्याच्यामुळे मला वाटतं पानं जुन असतील. बघू का अशी बंद पानांची भेटली ना तर घेऊया आपण. कुणाल जेव्हा तिकडे शोधतायत, चला जरा फटाफटाने काढून घेतो, कारण ह्या अशा भाज्या आहेत ना शोधायला भरपूर वेळ लागतो. व्हिडिओ कुणालचे हे चालू आहे काय? तर रानात जाऊन आली मी आत्ता, म्हणजे जवळजवळ 1 तास गेला. आम्ही आलो रानातनं फिरून. आणि रानभाजी आणलेली आहे, अकूरची भाजी आणलेली आहे. आता ती मी बनवते. आणि आता मी जेवण करायला घेतले, भाकऱ्या बनवते पटकन, कारण थोडासा ना उशीर झाला आहे. आणि ही जी अकूरची भाजी आहे ना त्याची रेसिपी मी तुमची शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे पटकन बनवते आणि तयार झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. तुम्ही नसेल ना व्हिडिओ बघितला तर बघा, तुम्ही मागचे व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला माहिती पडेल. नाहीतर मी सर्च करून बघते आणि लिंक जर का सापडली लगेच तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मी लिंक, तुम्ही बघा. ही रेसिपी साधी सिंपल मस्त अशी रानभाजी. आणि हे बघा मैत्रिणीनं आजचं आपलं जेवण आहे. ही आपली अकूरची भाजी जी मला खूप इच्छा झाली होती आज खायची, म्हणून जाऊन रानातनं घेऊन आले. ही आपली लसणीची चटणी, ही आहे काकडी थोडीशी, आणि त्या जोडीला तांदळाची भाकरी. चला जेवण घेऊया. तर किचन बघा सर्व आवरलं जेवण झाल्यानंतर. आणि आता जरा बाहेर आले मी. वातावरण बघा आजचं इतकं छान झालं ना वातावरण, म्हणजे पाऊस नाही आहे. सकाळी थोडा वेळ पाऊस पडला आणि नंतरला पाऊस थांबलेला आहे. पण आता असं वाटतं आहे की पाऊस भरपूर पडेल, कारण असे ना ढग भरून आलेत पावसाचे. म्हणजे कालपासून पाऊस कमी आहे गावी, जास्त असा नाही पडलेला. पण वातावरण मात्र एकदम छान झालं आहे आणि मस्त असा गार वारा पण सुटलेला आहे. आणि हा बघा हा शेरू, म्हणजे मी इथे बाहेर आले ना तसा तो मला बघायला आला, गेला वाटतं आतमध्ये. आता तो बघा झोपला होता तो. तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.